तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये 30 असे जीकेचे प्रश्न डिस्कस करणार आहे जे परीक्षेच्या दृष्टीने एकदम आयएमपी। त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ एकदम आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की बघा कुठेही आपल्याला दम तोडायचा नाही। एकूण 30 प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला 3 ते 4 सेकंद वेळ मिळेल उत्तर काढण्यासाठी, जेणेकरून आपण शेवटपर्यंत लक्षात ठेवू शकू। तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न काय आहे, महात्मा गांधी यांनी सत्याग्रह प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू केला होता? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। महात्मा गांधी यांनी सत्याग्रह हा प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू केला होता? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, चंपारण्य। कोणत्या? चंपारण्य। एक प्रश्न झाला। दुसरा प्रश्न बघू शकता, नालंदा विद्यापीठातील शिक्षण कशावर आधारित होते? जे काय नालंदा विद्यापीठ होतं ते शिक्षण कशावर आधारित होतं? चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत। सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल ऑप्शन क्रमांक सी, बौद्ध धर्म। जे काय नालंदा विद्यापीठामधील शिक्षक आहे ते कशावर आधारित होतं? बौद्ध धर्मावरती आधारित होतं। 3 नंबरचा प्रश्न आहे आपला, शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले आहेत? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे आपला, शीख धर्माचे एकूण किती गुरु झालेले आहेत? पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत। तर बघा शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले आहेत? ऑप्शन क्रमांक बी, एकूण 10 गुरु झालेले आहेत। किती? 10। पुढचा प्रश्न बघूयात आपण, सम्राट अकबर यांनी स्थापन केलेला धर्म कोणता होता? सम्राट अकबर यांनी स्थापन केलेला धर्म कोणता? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक आहे दीन ए इलाही। कोणता आहे? दीन ए इलाही हा धर्म सम्राट अकबर यांनी स्थापन केला होता। 5वा प्रश्न काय बघू शकता, पहिल्या महायुद्धाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? पहिल्या महायुद्धाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत। राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1914। केव्हा झाली आहे? पहिल्या महायुद्धाची सुरुवात ही 1914 साली झालेली। पुढचा प्रश्न बघूयात आपण, जगातील सर्वात जुने पुस्तक ग्रंथ कोणता आहे? काय प्रश्न आहे आपला, जगातील सर्वात जुना पुस्तक ग्रंथ कोणता आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा। सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल ऑप्शन क्रमांक सी, ऋग्वेद। ऋग्वेद हा बघा जगातील सर्वात जुनं पुस्तक ग्रंथ आहे। पुढचा प्रश्न बघूयात आपण, 7 नंबरचा प्रश्न काय आपला, गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झाली? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, कुशीनगर। कुठं झालं? गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण हे कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? कुशीनगर या ठिकाणी। तर मित्रांनो आपण जर MST CET याची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एकदम खुश खबर आहे। तुम्ही बघू शकता आपल्याला टॉप एज्युकेटर्स कडून शिकायला मिळणार आहे। फिजिक्स सुद्धा मराठीमधून, बायोलॉजी सुद्धा मराठीमधून, गणित सुद्धा आपल्याला मराठीमधून शिकायला मिळणार आहे। बायोलॉजीचे आपल्याला 3ही भाषेमधून क्लास अवेलेबल आहेत। त्याचबरोबर जे काही केमिस्ट्री, फिजिक्स असे अवघड सब्जेक्ट असतात ते सुद्धा आपल्याला चांगले टॉप एज्युकेटर्स कडून आपल्याला शिकायला मिळणार आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता कशा प्रकारे आपल्याला ते शिकवणार आहेत। आणि बघा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंका टाकलेल्या आहेत, त्यावरती आपण क्लिक करून ॲक्सेस करू शकता। त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता कशा प्रकारचे आपल्याला टॉप एज्युकेटर्स ते आपल्याला शिकवणार आहे। सगळ्यांची फोटो बघून घ्या, हिंदी, मराठी, हिंदी, त्याच्यानंतर बघा इंग्लिशमधून सुद्धा आपल्या सगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत। पूर्णपणे फायदा घेण्यासाठी लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता। तर आपण सगळ्या माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, त्यावरती क्लिक करून तुम्ही ॲक्सेस करू शकता। त्याचबरोबर बघू शकता मित्रांनो पुढचे जे काही स्पेशल क्लास असतात आपले ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत। काही बघू शकता स्पेशल क्लासचे आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल, केमिस्ट्री हिंदीमधून आहे, हिंदीमधून केमिस्ट्री आहे, सगळे काही केमिस्ट्रीचे वेगवेगळे पार्ट आहेत ते सगळे आपल्याला पाहायला मिळणार आहेत। आणि बघू शकता तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्याची डिटेल टाकलेली, तर हे सगळे सर बघा। त्याचबरोबर आपल्याला प्लस क्लास सुद्धा म्हणजे प्लस कोर्स सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे। त्याचबरोबर बघू शकता कशा प्रकारचे आपल्याला फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे वेगवेगळे क्लासेस आपल्याला अनअकॅडमीचे जे काही टॉप एज्युकेटर्स आहेत त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळणार आहे। त्यामुळे मित्रांनो कुठल्याही प्रकारचे आपण उशीर न करता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे ॲक्सेस करू शकता। आणि परिपूर्ण MS CET ची तयारी करण्यासाठी लगेच तुम्ही प्लस कोर्स किंवा तुम्ही फ्री क्लासेस। 8 नंबरचा प्रश्न आहे आपला, जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण होते? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण होते? पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत। सर्वांनी बरोबर चॉईस केलं आहे ऑप्शन क्रमांक बी, ऋषभदेव। कोण होते? जैन धर्माचे पहिले तीर्थकर होते ऋषभदेव। 9 नंबरचा प्रश्न बघू शकता, गौतम बुद्ध यांच्या मातेचे नाव काय होते? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। गौतम बुद्ध यांच्या मातेचं नाव विचारलं आपल्याला, तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, महामाया। गौतम बुद्ध यांच्या मातेचं नाव काय होतं? महामाया। पुढचा प्रश्न बघूयात आपण, 10 नंबरचा प्रश्न आहे आपला, वैदिक संस्कृती कोणती संस्कृती होती? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। वैदिक संस्कृती कोणती संस्कृती होती? तर बघा जी काही वैदिक संस्कृती होती कोणती होती? ऑप्शन क्रमांक बी, ग्रामीण संस्कृती होती। 11 नंबरचा प्रश्न बघू शकता, सिंधू संस्कृती कोणती संस्कृती होती? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। सिंधू संस्कृती कोणती संस्कृती होती? तर बघा जी काही सिंधू संस्कृती होती कोणती होती?
नागरी संस्कृती होती. कोणती? नागरी संस्कृती. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. शीख धर्माचे 5वे गुरु विचारले आपल्याला या ठिकाणी. शीख धर्माचे 5वे गुरु कोण आहेत? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 1 गुरु अर्जुन देव. कोण आहेत? गुरु अर्जुन देव हे शीख धर्माचे 5वे गुरु आहेत. कितवे? 5वे. भगवान महावीर यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झालेला आहे? पटकन आन्सर द्यायचं. आपल्याला 3 सेकंद मिळतील. खाली ऑप्शन बघू शकता. तर बघा भगवान महावीर यांचा मृत्यू हा पावापुरी या ठिकाणी झालेला आहे. कोणत्या ठिकाणी? पावापुरी. पुढचा प्रश्न बघूयात आपण. गुप्त वंशाची स्थापना कोणी केलेली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे आपला. गुप्त वंशाची स्थापना ही कोणी केलेली आहे? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी श्रीगुप्त. कोणी केलेली आहे? श्रीगुप्त यांनी गुप्त वंशाची स्थापना केलेली आहे. 15 नंबरचा प्रश्न काय आहे? चीनी प्रवासी ह्युएन संग कोणाच्या काळामध्ये भारतात आला होता? जो काय चीनी प्रवासी होता तो कोणाच्या काळामध्ये आला होता? तर हर्षवर्धन यांच्या काळामध्ये आला होता. कोणत्या? हर्षवर्धन. पुढचा प्रश्न बघा. 16 नंबरचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओला अजून सुद्धा लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. कारण की लाईक केलं तर माझी मेहनत 100% काम करते. आणि तुम्ही जर आपल्या परिवारामध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. 16 नंबरचा प्रश्न आहे. मोहम्मद गजनी याने भारतावर किती वेळा आक्रमण करून लूट केलेली आहे? तर मोहम्मद गजनी याने किती वेळा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 17. 17 वेळेस काय केलेली आहे? लूट केलेली किंवा आक्रमण केलेलं आहे. 17 नंबरचा प्रश्न आहे. मोहम्मद घोरीसोबत तराईचं युद्ध कोणत्या दिल्लीच्या शासकाने केले होतं? मोहम्मद घोरीने तराईचं युद्ध कोणत्या दिल्लीच्या शासकाच्या बरोबर केलं होतं? ऑप्शन क्रमांक पृथ्वीराज. कोणासोबत झालं होतं? पृथ्वीराज सोबत झालं होतं. 18 नंबरचा प्रश्न काय? हल्दी घाटीचं युद्ध सम्राट अकबराचा सेनापती मानसिंह मेवाडचा शासक यांच्यामध्ये झालं होतं. तर राईट आन्सर बघा हल्दी घाटीचं युद्ध कोणामध्ये झालं होतं? जो काय सेनापती मानसिंह आणि महाराणा प्रताप यांच्याबरोबर झालं होतं. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. शीख धर्माचे 10वे गुरु कोण आहेत? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 1 गुरु गोविंद सिंह. कोण आहेत? गुरु गोविंद सिंह आहेत. पुढचा प्रश्न आहे. गौतम बुद्ध यांचा विवाह कोणाशी झाला होता? गौतम बुद्ध यांचा विवाह कोणाशी झाला होता? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक यशोधरा. कोणाशी झाला होता? यशोधरा यांच्याशी. जैन धर्माचे शेवटचे तीर्थंकर कोण होते? जैन धर्माचे शेवटचे तीर्थंकर कोण होते? व्हेरी व्हेरी एमपी प्रश्न आहे. पटकन आन्सर द्यायचा. आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत. तर सर्वांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक बी वर्धमान महावीर. कोण होते? वर्धमान महावीर. 22 नंबरचा प्रश्न बघू शकता. सिंधू संस्कृतीचा शोध 1922 साली डॉक्टर राखलदास बॅनर्जी यांनी कोठे लावला होता? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल. ऑप्शन क्रमांक ए मोहनजोदडो. कुठे लावला होता? मोहनजोदडो या ठिकाणी लावला होता. चला पुढचा प्रश्न बघायचा आपण. 23 नंबरचा प्रश्न आहे. वैदिक काळामध्ये गावाच्या प्रमुखाला काय म्हणतात? वैदिक काळामध्ये जो काही गावाचा प्रमुख होतो त्याला काय म्हटलं जायचं? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी ग्रामिणी. त्याला काय म्हटलं जायचं? ग्रामिणी असे म्हटले जायचं. 24 नंबरचा प्रश्न आहे. कोणत्या जैन धर्मातील तीर्थकाराला आदिनाम असे म्हणतात? काय प्रश्न आहे? कोणत्या जैन धर्मातील तीर्थकारास अधिनाम असे म्हणतात? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी ऋषभदेव. गौतम बुद्ध यांच्या वडिलांचं नाव काय होतं? गौतम बुद्ध यांच्या वडिलांचं नाव काय होतं? ऑप्शन क्रमांक शुद्धधन. गौतम बुद्ध यांच्या वडिलांचं नाव काय होतं? शुद्धधन असं होतं. डॉक्टर R.D. साहनी यांनी शोधलेल्या हडप्पा संस्कृतीचं ठिकाण कोणते आहे? काय प्रश्न आहे? डॉक्टर R.D. साहनी यांनी शोधलेले हडप्पा संस्कृतीचं ठिकाण कोणतं आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी सिंधू संस्कृती. कोणतं आहे? सिंधू संस्कृती. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. शून्याचा शोध कोणत्या ठिकाणी लागला? सर्वांना माहीत असेल शून्याचा शोध आपल्या भारतामध्येच लागलेला आहे. पुढचा प्रश्न आहे. सुप्रसिद्ध गोल घुमट ही वास्तू कोणत्या शहरामध्ये? गोल घुमट ही वास्तू कोणत्या शहरामध्ये? तर गोल घुमट हे कुठे? विजापूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघायत आपण. सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यामध्ये? खजुराहो लेणी. तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. कुठे आहे? मध्य प्रदेश या ठिकाणी खजुराहो लेणी स्थित आहे. 30 नंबरचा प्रश्न आहे. पुरंदरचा किल्ला कोणी लढवला होता? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पुरंदरचा किल्ला कोणी लढवला होता? ऑप्शन क्रमांक सी मोरारजी देशपांडे. कुणी लढवला होता? मोरारजी देशपांडे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला. जगातील सर्वात पहिले डाक तिकीट हे कोणत्या देशामध्ये प्रकाशित आलं होतं? म्हणजे करण्यात आलं होतं? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. PDF आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि इंस्टाग्रामला 100% फॉलो करा. त्या ठिकाणी आपण महत्त्वाच्या पोस्ट टाकतच असतो. चला मित्रांनो पुन्हा भेटूया काहीतरी नवीन. तब तक जय हिंद, वंदे मातरम.